नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मुळाची भाजी बनवतोय। त्यासाठी आपण इथे एक जुडी मुळा घेतला आहे। हे बघा, अगदी हिरवगार मुळा घेतलेला आहे। आता आपण ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया। हे पहा, आपण मुळा भाजी 2 पाण्याने स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे। इथे फोडणीसाठी 2 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहे। मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। मुळा भाजी खूप हेल्दी रेसिपी आहे। यामध्ये रोगप्रतिकार शक्ती भरपूर असते आणि तसेच आपली पचनक्रिया सुधारते। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण फोडणीसाठी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतले। तेल आपलं छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे आणि बारीक चिरलेला कांदा घालूया। रेसिपी एकदम सोपी आहे आणि हेल्दी रेसिपी आहे। कांदा आपण नरम होईपर्यंत परतून घेऊया। कांदा पहा छान नरम झालेला आहे। आता आपण बारीक चिरलेला मुळा घालून घेऊया। एकदा फिरवून घेऊया अलगद। आता यावरती आपण अगदी 1 मिनिटासाठी झाकण घालूया, म्हणजे आपली मुळा भाजी छान नरम होईल। झाकण काढूया। भाजी बघा छान नरम झालेली आहे। आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया। फिरवून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, खूप छान होते आणि हेल्दी रेसिपी आहे। छान मिक्स झालेला आहे। आता पुन्हा आपण ह्यावरती 2-3 मिनिटांसाठी झाकण घालूया, म्हणजे आपली भाजी तयार होईल। एकदा फिरवून घेऊया। हे पहा छान आपली मुळा भाजी तयार झालेली आहे। आता त्यामध्ये इथे आपण 1 वाटी खवलेलं ओलं खोबरं घेतलंय, ते घालूया। छान मिक्स करून घेऊया। हे पहा छान आपली हेल्दी मुळा भाजी तयार झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।